नमस्कार, मी रोशनी लोणारे IBM TV 9च्या विशेष बुलेटिनमध्ये आपले स्वागत करीत आहे। बँकेत नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून पंकज जयस्वाल या इसमाने तरुणीची फसवणूक केली आहे, असा आरोप वर्धा जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या कारंजा येथे राहणारी तरुणी अश्विनी गुलाबराव ठवळे हिने गुरुवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी टिळक पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान आरोप केला आहे। माझीच फसवणूक झाली असून माझ्या संदर्भात एका लोकप्रिय दैनिकात मीच फसवणूक केली असल्याची बातमी प्रकाशित करण्यात आली, त्यामुळे मला मानसिक त्रास झाला असल्याचे पीडितेने सांगितले। या संदर्भात पोलिसात तक्रार केली असून अद्यापही आरोपी पंकज जयस्वाल यांच्यावर कारवाई झाली नसल्याचे पीडितेने सांगितले। पीडितेचे ॲडव्होकेट यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की माझे पक्षकार अश्विनी ठवळे यांना आरोपी पंकज जयस्वाल यांनी बँक ऑफ महाराष्ट्राचे खोटे नियुक्तीपत्र देऊन फसवणूक केली आहे। या संदर्भात पोलिसात तक्रार केली असून पोलिसांकडून हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्याचे ॲडव्होकेट यांनी सांगितले। माझ्या पक्षकारासंदर्भात लोकप्रिय दैनिकात फसवणूक केल्याची बातमी खोटी असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले। माझे नाव अश्विनी ठवळे आहे। माझी बँकेत नोकरी लावून फसवणूक केली पंकज जयस्वाल यांनी आणि डेप्युटी मॅनेजर आणि कॅशियर या दोन्ही पोस्टसाठी मला लेटर दिले, ऑफर लेटर दिले आणि माझ्याकडून 1 लाख रुपये सुद्धा घेतलेले आहे। तो नोकरी कुठे लावून देणार होता तुम्हाला? तुम्हाला नोकरी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये लावून देणार होता। या संदर्भामध्ये मी तक्रार 7/3/2019 ला कोतवाली पोलीस स्टेशन महाल इथे केली आहे आणि 19/3/2019 ला कारंजा गाडगे पोलीस स्टेशन इथे सुद्धा केलेली आहे। काटोलला ऑरेंज प्लाझा इथे घेण्यात आली होती। त्या परीक्षेला 15 ते 16 विद्यार्थी हजर होते। मॅडम, तुमच्या आरोप आहे की तुम्ही फसवलेला आहे एका मुलीला, काय बोललो तुम्ही या संदर्भात? मी या मुलीला फसवलेलं नाही। आम्ही जे 15 ते 16 विद्यार्थी होतो त्यामध्ये ही सुद्धा होती आणि हिने पंकज जयस्वाल सोबत हिचा स्वतः कॉन्टॅक्ट होता आणि हिने स्वतः व्हेरिफिकेशन कॉल बाकी सगळ्या स्टुडंटला केला होता। मी तिची काही फसवणूक केली नाही आणि माझा तिच्याशी काहीही संपर्क नाही। तुमच्या परिषद माझे जे क्लायंट आहेत कुमारी अश्विनी ठवले यांच्याबद्दल ती पत्रकार परिषद घेतलेली आहे। यांचं 7/9/2020च्या पेपरमध्ये अशी एक बातमी आली की यांनी एका मुलीची फसवणूक केली आणि 1,54,000 रुपये घेऊन नोकरीचे आमिष देतो अशा प्रकारची ती तशा तक्रार वगैरे यांच्या विरोधात दाखल झाली। वास्तविक पाहता माझे जे क्लायंट आहेत अश्विनी ठवले तर यांचीच फसवणूक 2018ला पंकज जयस्वाल या व्यक्तीने केलेली आहे। या व्यक्तीने तो स्वतः महाराष्ट्र बँकेमध्ये मी नोकरीला आहे आणि माझ्याकडे रिक्रुटमेंट आहे व खूप साऱ्या जागा निघालेल्या आहेत, कॅशियरच्या जागा आहेत, तर त्याकरता तुम्हाला मी नोकरी मिळवून देऊ शकतो या आशयाखाली त्यांनी प्रत्येक व्यक्तीला 1.5 लाखाची, 1.25 लाखाची, 2 लाखाची अशा प्रकारची मागणी केली आणि ही मागणी करून त्यांनी स्वतः काटोल येथे आधीला एक्झाम घेतली आहे मुलांची। त्यानंतर यांना कॅशियर ची अपॉइंटमेंट सुद्धा दिली आणि जेव्हा माझे क्लायंट त्या ठिकाणी बँकेमध्ये कॅशियर या पोस्ट करता जॉईनिंग होण्याकरता गेले त्यावेळेस त्यांनी बँकेच्या आतमध्ये न जाऊ देता बाहेरच त्यांना भेटले आणि सांगितलं की तुम्ही आतमध्ये बँकेमध्ये जाऊ नका, कारण ह्या जागा भरल्या गेलेल्या आहेत, मी तुम्हाला अजून याच्यापेक्षाही वरिष्ठ पोस्ट जी आहे तर ती मिळवून देतो, त्याकरता तुम्हाला परत एक्झाम द्यावं लागेल। तर ती एक्झाम जी आहे तर बँकेमध्येच कंडक्ट केल्या जाईल। तर त्यांनी 2018ला महाराष्ट्र बँकेमध्ये नागपूर बर्डी शाखा जी आहे तर त्या शाखेमध्ये त्यांनी या 15 ते 16 मुलांना तिथे बोलवलं, त्या ठिकाणी त्यांना पेपर दिले व 1.5 तास त्यांना तो पेपर सोडवायला वेळ दिला। तर त्यामध्ये यांचं मार्क वगैरे चांगले मिळालेले आहेत। या बेसवर माझ्या क्लायंटला परत त्यांनी डेप्युटी मॅनेजर या पोस्टची अपॉइंटमेंट ऑर्डर दिली। 1,25,000 रुपये पेमेंट त्या पोस्ट करता आहे अशा प्रकारचा त्या ऑर्डरमध्ये उल्लेख केला। ज्यावेळेस ती अपॉइंटमेंट ऑर्डर दिली, ती अपॉइंटमेंट ऑर्डर घेऊन हे बँकेमध्ये ज्यावेळेस जॉईनिंगसाठी गेले तर जॉईनिंगसाठी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते बँक मॅनेजरनी त्यावेळेस सांगितलं की अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची एक्झाम झाली नाही किंवा कोणत्याही प्रकारचं अशी अपॉइंटमेंट आम्ही दिलेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही जॉईन होऊ शकत नाही। तर ही जी गोष्ट ज्यावेळेस माझ्या क्लायंटला माहिती पडली त्यावेळेस तिची फसवणूक झाली असं तिला समजलं आणि संबंधित त्या प्रकारची तक्रार जी आहे तर महाल पोलीस स्टेशनला ताबडतोब देण्यात आली। तक्रार दिल्याच्या नंतर त्यांचं 5 ते 6 वेळेस त्यांना याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं, त्यांचं स्टेटमेंट घेण्यात आलं व त्यांना मदत सांगितलं सुद्धा की पंकज जयस्वालला आम्ही हे केलेलं आहे, ट्रेस केलेलं आहे आणि ते लवकरच तुमचे सर्वांचे पैसे वापस देतील। तर ही जी माहिती जी आहे तर ही माहिती
म्हणजे त्या पद्धतीने बाकी इतर मुलांना सुद्धा देण्यात आली की पंकज जयस्वाल जे आहे तर ते ट्रेस झालेले आहेत, पोलिसांनी तसं सांगितलेलं आहे आणि ते लवकरच आपले सर्वांचे पैसे देणार आहेत. तर या गोष्टीला अनुसरून प्रतिभा भादे जी आहे, ज्या मुलीने माझ्या क्लायंटच्या विरोधात तक्रार दाखल केली, तिचं अशी गैरसमजूत वगैरे झालेली आहे त्या ठिकाणी की त्या पंकज जयस्वालनी यांना पैसे दिले व ते पैसेही वापस देत नाहीये. तर अशा प्रकारचं पंकज जयस्वाल ने कधीही 1 रुपया सुद्धा बँक याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये दिलेला नाही आहे व त्याच्या विरोधात आतापर्यंत FIR सुद्धा रजिस्टर झालेला नाहीये. तर त्याकरता माझ्या क्लायंटने परत कारंजा घाटगे पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार दाखल केली व या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाहीये म्हणून अगदी CP साहेबांकडे सुद्धा तक्रार दाखल केली व या ठिकाणी प्रत्येक वेळेस जे आहे तर प्रत्येक वेळेस न्यायाची मागणी ते करत आहेत. कारण त्यांचं कुटुंब अगदी सर्वसामान्य आहे, पूर्णतः कुटुंब त्यांच्यावर अवलंबून आहे, त्यांचं शिक्षण चालू आहे आणि अशा सिच्युएशनमध्ये अगदी 24 वर्ष यांचं सध्याचं वय आहे आणि ज्यांनी तक्रार दाखल केली ती मुलगी 28 वर्षाची आहे. एक 24 वर्षाचे म्हणजे 22 वर्षाची मुलगी जी आहे तर एक 28 वर्षाच्या म्हणजे महिलेची म्हणजे फसवणूक करणं शक्य नाहीये. पण अशा प्रकारचं ज्यावेळेस नेमकं त्यांना माहिती म्हणजे दिल्या गेली महाल पोलीस स्टेशनमधून, म्हणजे पोलिसांनी तशा प्रकारची माहिती दिली की पंकज जयस्वाल ट्रेस झालेला आहे व तो लवकरात लवकर तुमचे सर्वांचे पैसे वापस म्हणजे देतील. तर ही माहिती गुड फेथमध्ये ज्यावेळेस माझ्या क्लायंटनं सर्व म्हणजे मुलांना दिली त्यावेळेस त्यांची गैरसमज वगैरे होऊन तशा प्रकारची खोटी तक्रार माझ्या क्लायंटच्या विरोधात दाखल केली. तर त्यामध्ये मी आता अटकपूर्व जामीन सुद्धा त्यांचा दाखल केलेला आहे व तो अटकपूर्व जामीन जो आहे तर येणाऱ्या 14 तारखेला मला त्यामध्ये तारीख देण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन्ही पार्टीचं हिअरिंग होऊन ते डिसाईड करू अशा प्रकारचं कोर्टाचं ओरली